हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आजचा वीकेंड ब्लॉग असेल तो असेल जे की महाराष्ट्रातील 7 आश्चर्यापैकी एक आश्चर्य आहे जे की मुंबईमध्ये आहे. तर आपण आज तिकडे जाऊन भेट देणार आहे. तर तुम्हालासुद्धा ते कळूनच येईल की आपण कोणत्या आश्चर्याबद्दल बोलत आहोत. तर आपण गेल्यावरच तुम्हाला तिथे समजेलच. ओके, चला तर मग. सो फायनली वी आर रिच. तर तुम्ही बघू शकता हा जो आहे तो म्यानमार विपासना गेट आहे आणि ह्याच्या आत गेल्यावर तो येतो पगोडा. या गेटचे एक वैशिष्ट्यसुद्धा आहे. असं म्हटलं जातं की हा जो गेट आहे हा म्यानमारमध्ये लाकडाचा वापर करून बनवला गेला आहे. त्यामुळे या गेटचं नाव म्यानमार विपासना गेट असं ठेवण्यात आलं आहे. तसेच पगोड्याला जाण्याआधी 2 गेट पार करावे लागतात. एक म्हणजे तो म्यानमार गेट जो आपण आधी पाहिला का तो, आणि दुसरा आहे तो बर्मा गेट. बर्मा गेट आहे की जिथे तुम्ही जी घंटा किंवा तो नगाडा आहे तो तुम्ही वाजवून त्याचा साऊंड तुम्ही अनुभवू शकता. हा जो पगोडा तुम्ही बघताय हा म्यानमारमध्ये जे गोल्डन पगोडा आहे त्याची प्रतिकृती आहे. ह्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्याचा जो कळस आहे तो 29 मीटर उंचीचा आहे आणि हा जगातील सर्वात मोठा खंबारहित पगोडा आहे. हा जो हॉल तुम्ही बघता हा मेडिटेशन हॉल आहे ज्यात 8,000 ते 9,000 लोक बसतील एवढी कॅपॅसिटी आहे.
रंगभूमी आहे, जिथे बघू शकता खूपच सुंदर अशी प्रतिमा उभी केलेली आहे. इथे आकाश देवी आहे, इथे आकाश देवता आहे. दोन्ही साईडला 2 आकाश देवी आणि आकाश देवता आहेत. मुलांसाठी खेळायला सुद्धा आहे इथे. एक पिकनिक स्पॉट म्हणून एक छान आहे इकडे. एक टाइम स्पेंड करू शकतो फॅमिली सोबत.